स्वस्त झाले होते विसरले आता. आता ढामढाम सगळा. डामडाम म्हणजे आता येता वादा काय पाऊस येतो आता का डामडाम म्हटला लगीन आहे की काय कोणचा. तुझं आधी लगीन पहिला करतो. माझं लगीन झाला हा कधी. आमचा एक दिवस जेव घाल. एक दिवस का रोज ये आमच्याकडे जेव. नको बाबा पेटावशील आमचा तू. केका पेटावतले तुका. तूच पेटावतला रोज कोण जेव घाली. आम्ही घालतो आम्ही घालतोय. श्रम केल्याशिवाय कोण कोण जेव घालीचं नाही. हे कुर्ले कसे आणलं ते. कुठले आणले 500 रुपयाने टोपू जातो. अगे इकत नाही टोपलेत ना आणलं का विचारतो. आणलं ते काय तो 200 रुपयाने वाटत जाईल. जे माका बांगडे होय होते सुके पण लय महाग होते बघ 200 रुपये. 200 रुपयाचे ते 200 रुपयाचे 5. 2 आठवड्यापूर्वी विचारलेले तर 100चे 5 होते. मग वाढले कसे. आता झाली अखेरी सर झाली सर. म्हणजे होय पण तेव्हाचेच आहेत ना ते बांगडे. आताचे होते काय आताचे तेव्हाचे बांगडे असतात तुका कलर कसं म्हणतात तिथे कलर अपेक्षा उजळ सुकतले कसे ते सुकतले. पाऊस उन्हात नाही लागला ते सुकतले कसे. तू सांगा नको मला काय. हे बांगडे 100 रुपयाचे 5 होते 2 आठवड्यापूर्वी कळला. तेच बांगडे होते आता आणि ते 200 रुपये. गोरे पीठ होते बघ. तू बायको करतेस ना तसे गोरे पीठ. बायकोपेक्षा बांगडे गोरे होत म्हणता.